विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. अभ्यासाला सुरुवात बऱ्याच मुलांनी केलेली आहे. मी तुम्हाला सांगू का, क्लासच्या टेस्टमध्ये ऑफलाईनमध्ये खूप चांगले मार्क पडतायत मुलांना. पण मी तयारी करून घेतोय बोर्डची. ओके. मला बोर्डची तयारी महत्त्वाची वाटते. त्या मुलांनी अगोदर अभ्यास केलेलाच नाहीये. मग ऑब्व्हियसली त्यांनी बोर्डची तयारी केली पाहिजे. पण क्लासमध्ये काही अशी मुलं आहेत, की त्यांना बोर्डच्या तयारीसाठी कुठलाही पेपर द्या, ते पैकीच्या पैकी मार्क पाडतायत. मग त्यांनी तयारी केली पाहिजे सी सुद्धा. आता जो भयंकर मोठा प्रश्न मुलांच्या समोर निर्माण झालाय ना, की मी आता बोर्डची तयारी करू का सी तयारी करू? बरं, मी नुसती बोर्डचीच तयारी करत बसलो, तर सी तयारी केव्हा करणार? असा प्रश्न निर्माण होतोय. याचंच उत्तर आपण या व्हिडिओमध्ये थोडंसं डिस्कस करणार आहोत. मी तुम्हाला सांगतो, नीट लक्ष द्या. बघा, आपल्याला तयारी करायची आहे बोर्डची. टॉपिकचं नाव आहे अमाइन. ओके. कशी तयारी करणार आहे बोर्डची तयारी अमाइनसाठी सांगा बघू? मी पहिल्यांदा अमाइनची डेफिनेशन बघणार. अमाइन म्हणजे डेरिव्हेटिव्हज ऑफ अमोनिया. म्हणजे अमोनियापासून ते तयार होतात. ओके. आणि अमोनियापासून अमाइन तयार होतं. मग त्यातला 1, 2 किंवा तिन्हीच्या तिन्ही हायड्रोजन एटमला सेम किंवा डिफरंट अल्किल किंवा अरिल ग्रुप सबस्टिट्यूट करतात. मग जो प्रॉडक्ट तयार होतो तो अमाइन. बरोबर आहे. आता मी इथे एक सांगतो काय बघा, म्हणजे बोर्डची तयारी करताना डेफिनेशन केली. तर नेक्स्ट काय करणार? क्लासिफिकेशन. माझ्यासमोर मुलं बसले त्यांना विचारतोय, उत्तर त्यांनी बरोबर दिलंय. क्लासिफिकेशन करणार. मग काय बघा, एकच हायड्रोजन सबस्टिट्यूट होत असेल, तर ते प्रायमरी अमाइन आहे. 2 असेल तर सेकंडरी, 3 असेल तर टर्शियरी. बरोबर आहे. चला बोर्डची तयारी झाली. डेफिनिशन, क्लासिफिकेशन केलं. येऊ शकतो बोर्डच्या परीक्षेत प्रश्न, की डिफाइन अमाइन एंड गिव्ह क्लासिफिकेशन. ओके. अरे, पण स्कोर बूस्टर ओपन करून बघा, 10 तरी प्रश्न मिळतील. त्यात विचारलंय व्हिच ऑफ द फॉलोइंग इस अ प्रायमरी अमाइन? झाली की दोघांची तयारी. म्हणजे मी एक रिक्वेस्ट करतोय, तुम्ही आता अभ्यासाला सुरुवात केली ना, करा. करा. पण दोन्ही मॅनेज करा. बोर्ड आणि ह्या दोन्ही गोष्टी मॅनेज व्हायला पाहिजेतच लक्षात घ्या. बरं, तुम्ही म्हणाल चला ऑर्गॅनिक सोपं आहे हो. प्रायमरी, सेकंडरी, टर्शियरी विचारतील. तरी मी तुम्हाला सांगतो फिजिक्सचं कसं करायचं सांगा आम्हाला. आता फिजिक्सचं सांगतो कसं करायचं तुम्हाला. फिजिक्सच्या तयारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का? फॉर्म्युले. हो. तुमच्या बोर्डच्या पेपरमध्ये 17 मार्काचा तुमचा पेपर असतो. 36 मार्काला न्यूमेरिकल्सच असतात. मग आता करायचं काय? सांगतो. एखादी डेफिनेशन घ्या. मोमेंट ऑफ इनर्शियाची डेफिनेशन घ्या. ओके, पाठ करतो आपण. मग त्याचं युनिट डायमेन्शन्स पण आले पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं मग मोमेंट ऑफ इनर्शियाच्या जाऊ द्या, खूपच मोठी कन्सेप्ट घेतली का? मग त्याचे एवढे फॉर्म्युले आहेत. रॉडसाठी वेगळे, रिंगसाठी वेगळे, डिस्कसाठी वेगळे. राहू दे फिजिक्स. असं वाटेल तुम्हाला. तसं नाहीये ते समजून घ्या. आता क्लिअरली फिजिक्समध्ये केमिस्ट्री सारखे थियोरेटिकल प्रश्न जास्त येत नाहीत. न्यूमेरिकलच येतात. मग मला बोर्ड बरोबर मॅनेज करायचं असेल फिजिक्ससाठी, तर मला क्लिअरली फॉर्म्युले केले पाहिजेत. बरं, आता फॉर्म्युले कसे करायचे? टेक्स्टबुक मधले न्यूमेरिकल सॉल्व्ह करा. पण प्रॉब्लेम काय होतो मुलांचा? ते फिजिक्स मधली इतकी भीती आहे ना, काय विचारूच नका. जस्ट एक मी एक केलेला एक्सपेरिमेंट तुम्हाला सांगतो बरं का. 10वी ची बॅच होती माझी. ओके. त्या बॅचमध्ये जी सगळ्यात हुशार स्टुडंट आहे, तिला मी काय केलं माहितीये का? 2 मिनिटं म्हटलं, "तू खाली बघ, फळ्याकडे बघू नको." म्हणजे असं डोकं टेकव बेंचवर. मी सांगितल्याशिवाय असं वरती बघू नको म्हटलं आणि फळ्यावर लिहिलं मी फायनान्शियल प्लॅनिंग. लगेच पुन्हा पुसून टाकलं आणि मुलांना दाखवलं फायनान्शियल प्लॅनिंग. नंतर ते पुसलं आणि तिला म्हटलं, "आता ठीक आहे, तू उभं राहा," म्हटलं त्या स्टुडंटला. आणि काय विचारलं, "10वी च्या पुस्तकातला सगळ्यात अवघड टॉपिक कुठला? अल्जेब्राचा." तिने एका सेकंदात म्हणली, "फायनान्शियल प्लॅनिंग." तुम्हाला सांगतो 12वी मुलांना विचारा, सगळ्यात अवघड कुठला टॉपिक आहे? इंटिग्रेशन. सेकंदात तुम्ही सांगता इंटिग्रेशन. ती मानसिकता आहे. तसं मानसिकता झाली आपली, की फिजिक्स फारच अवघड आहे. फिजिक्स फारच अवघड अशी मानसिकता झालेली आहे. आता माझ्याजवळ पुस्तक नाहीये, पण मी तुम्हाला सांगू का? क्लिअरली बघा. डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथचा हा फॉर्म्युला बरोबर आहे की नाही बाळांनो? हा 2020 च्या एका पेपरमध्ये प्रश्न आलाय. व्हिच ऑफ द फॉलोइंग इक्वेशन करेक्टली रिप्रेझेंट डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथ? आलं लक्षात तुमच्या? मग हा फॉर्म्युला आहे. आता अजून एक नीट 2023 ला प्रश्न आलाय. सांगतो डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथ आणि मोमेंटम मधलं रिलेशन कुठला ग्राफ दाखवतोय? इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे ना? तर असा ग्राफ येणार. मग तुम्हाला ना हे असल्या गोष्टी पण केलं पाहिजे, की बघा इन्व्हर्सली जर असा ग्राफ येतो, डायरेक्टली प्रश्न तर स्ट्रेट लाईन येते लक्षात घ्या.
मग तुमच्या ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. पण मी सांगतो ऐका. बोर्डची तयारीच करा फिजिक्ससाठी. करा. डेफिनिशन डायग्राम करा की त्याप्रमाणे इथं सुद्धा हेच येते परीक्षेत. हे तर अगोदर कंप्लीट करा. कॉन्फिडन्स वाढलं पाहिजे ना. कॉन्फिडन्स वाढवा. पहिल्यांदा कॉन्फिडन्स वाढवा तुम्ही. मग आरामात तुम्ही करू शकाल. आणि मॅथ्सचं म्हणाल तर मॅथ्स कसं आहे, इथं तुम्हाला एक्सपर्ट व्हावंच लागेल. इझिली काय मिळणार नाही. मग असं असतं तर मग सगळ्यांनाच 99.99% पर्सेंटाइल पडले असते. म्हणले असते सगळेच द्या पी होत नाही ना. मग इथं थोडे एफर्ट घ्यावे लागतील. इथं थिंकिंग करावं लागतंय. पण माझं तुम्हाला मॅथ्सच्या बाबतीत सजेशन आहे, की पहिला तुम्ही थेरम वगैरे सगळं करणार. टेक्स्टबुक झालंय का सॉल्व्ह पहिला मला सांगा तुमचं? नाही ना, तर ते पहिला करा. ते करत असताना तुम्ही टाइप आयडेंटिफाय करायला शिका. तुम्ही आहे तेच प्रॉब्लेम परीक्षेत येईल असं, असं बिलकुल होणार नाहीये. पण मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे एक स्टुडंट आला होता बरं का आणि मी त्याला 2च मिनिटात कसं प्रूव्ह करून दिलं माहितीये का? त्याच्यापुढं माझ्याकडे उत्तम परीक्षेचं पुस्तक होतं. मी 3 पेपर त्याला दाखवले. मग आमच्या लक्षात काय आलं माहितीये का? नीट लक्ष द्या. मॅथ्सच्या बाबतीत आमच्या लक्षात काय आलं? हा जो सेक्शन आहे ना, कोणता सेक्शन? डी सेक्शन. 4-4 मार्काचे प्रॉब्लेम. तर एल-पी-पी आहेच त्याच्यात. लिनिअर प्रोग्रामिंग आहेच. वेक्टरचं थेरम आहेच. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहेच त्याच्यात. डेरिव्हेटिव्हचं थेरम आहेच. इंटिग्रेशन थेरम आहे. फिक्स प्रश्न आहेत ना. मग मॅथ्सचा सगळ्यात सोपा सेक्शन डी. बघा ते आलं पाहिजे. हो, मॅट्रायसेसचा ते ईझी प्रॉब्लेम पण असतो लक्षात घ्या. त्यामुळं सेक्शन डी वर फोकस करा. आता ते करत असताना मी सी-ई-टीचा विचार केला, तर पुस्तकातला प्रॉब्लेम येणारच नाही मनाला सांगून टाका. बाहेरचे प्रॉब्लेम येणार आहेत. तिथं थिंकिंग करावं लागणार आहे. टाइप ओळखावं लागणार आहे. याचा इंजिनिअरिंगला फायदा होणार हो. मी तुम्हाला सांगू का? तुम्ही करा मन लावून रे अभ्यास. बिलकुल हे वाया जाणार नाहीये. आयुष्यात हे तुम्हाला उपयोगी पडणार, पडणार, पडणारच. माझा अनुभव आहे तुम्हाला सांगतो. कधीच कुठली केलेली चांगली गोष्ट वाया जाणार नाही. पण एक सांगू का तुम्हाला मी? आता आळस झटकला पाहिजे. मला रोज पालक भेटतात. आता कालच्याच पालकांचं उदाहरण सांगतो. ते काय म्हणले, की क्लासमधून तो घरी आला. दिवसभर बसतो की क्लासमध्ये. पण तो घरी गेला, की 1 तासभर तो मोबाईलवर काय करतो कुणास ठाऊक. पण मोबाईल तासभर घेऊन बसतो. मोबाईलनं आपल्याला अडिक्ट बनवलंय. तुम्हाला काय, मला सुद्धा. रिकामा वेळ असू दे की, वाया घालवतो आपण वेळ. पहिल्यांदा असं नव्हतं रे. तुम्हाला खरं सांगू का? मी जेव्हा लहान होतो की नाही म्हणूया आपण. रिकामा वेळ आहे ना, मग चला. ह्याच्या घरी जावा, त्याच्या घरी जावा, सायकल घ्या, फिरायला जावा, इकडे जावा, तिकडे जावा, असं असायचं. आता तुम्हाला रिकामा वेळ मिळाला तर काय करताय? मोबाईल घेताय आणि त्यात वाया जातोय सगळा वेळ. तुम्हाला सांगू का? YouTube शॉर्ट्स, Instagram रील्स, कळतच नाही रे किती वेळ गेला ते. फालतू वेळ वाया जातोय. आता असा वेळ घालवायचा नाहीये लक्षात घ्या. आणि झिरो टू हिरो बनणार आहे रे तुम्ही. माझ्या क्लासमध्ये मी अनुभव घेतोय. ज्यांनी काहीच केलं नाही, ते करतात. पण आता हे माझं वाक्य पुढचं 2 मिनिटं नीट ऐकायचं तुम्ही लक्षात घ्या. हे वाक्य मी नेहमी ऐकतो. नेहमी ऐकतो लक्षात घ्या. सर, असा अभ्यास पहिल्यापासून करायला पाहिजे होता. मी त्यांना नेहमी सांगतो, जाणीव झाली ना, कंटिन्यू करा. कंटिन्यू करा अभ्यास. तुम्हाला सांगतो आता जो अभ्यासाचा स्पीड आलाय तुम्हाला, जो अभ्यास करतोय कशामुळे माहिती आहे का? परीक्षा जवळ आली म्हणून. असा अभ्यास सुरुवातीपासून होतच नाहीये. ठराविकच मुलं करतात त्यामुळे ती खूप पुढे असतात. आपण काय करतो म्हणतो ना, तहान लागल्यावर विहीर खोदणे तसा प्रकार आहे. बरं जाऊ दे. तहान तर लागली अभ्यासाची. परीक्षा जवळ आले कळतंय. विहीर खोदलेली आहेच ऑलरेडी. आता फक्त काय करायचंय सांगू तुम्हाला अभ्यास करत राहायचंय. चांगला अभ्यास करायचा आहे. खचून जाऊ नका, घाबरू नका, तणाव टेन्शन घेऊ नका. एवढं मात्र लक्षात ठेवा बरं का. कसं आहे भरपूर स्टडी मटेरियल अवेलेबल आहे. रेडीमेड नोट्स पण तुम्हाला प्रोव्हाईड करतायत काही जण. पी-डी-एफ प्रोव्हाईड करतील, हे करतील. बिलकुल घेऊ नका. निदान या स्टेजला तरी स्वतःचे नोट्स बनवायला सुरुवात करा. तर मी तुम्हाला परत सांगतो रिव्हिजन इम्पोर्टंट आहे बरं का. हो, आता हे सांगतो बरं का माझा अनुभव सांगतो खूप उपयोगी पडेल तुम्हाला. अभ्यास चांगला सुरू झालाय? तुम्हाला वाटतंय की असा अभ्यास सुरुवातीपासून करायला पाहिजे होता? ठीक आहे. करताय, पण नेहमी काय होतं माहिती का? बोर्डचा पेपर झाला की काय होतं कोणास ठाऊक? मोमेंटम सगळं ब्रेक होऊन जातं. तुमचं मन म्हणतं, "आता बास, बोर्डची एक्झाम झाली, आता आपण रेस्ट घेतली पाहिजे." नाही. आता माझ्याकडे दुसऱ्या गावची मुलं असतात लक्षात घ्या. ते काय करतात माहिती का सांगू का? "सर 1-2 दिवस जरा घरी जाऊन येतो." संपली सगळं मग. तुम्हाला सांगू का? एक्झाम होईपर्यंत, सी एक्झाम होईपर्यंत हे मोमेंटम ब्रेक होऊन देऊ नका. हो. सी-ई-टीची एक्झाम होईपर्यंत हे मोमेंटम ब्रेक होऊ देऊ नका. या स्टेजला चला दोन्ही गोष्टी मॅनेज करा. मी सांगितल्याप्रमाणे बोर्डचा अभ्यास करताय म्हणजे कन्सेप्ट क्लिअर करताय. सी-ई-टीचा वापर होणारच आहे लक्षात घ्या. ओके. आणि
सी-ई-टीला जरा एम-सी-क्यू सॉल्व्हिंग प्रॅक्टिस करावी लागते बरं का, लक्षात घ्या आणि त्याला वेळ द्या बाळांनो. प्लीज दिवसातून थोडासा वेळ दिलाच पाहिजे. ठीक आहे मग? करा चांगली तयारी. ऑल द बेस्ट.